अंडे उकडायला टाकलेली. त्याचं पहिले 4 टाकले नंतर 4 टाकायचे. मग फुटले नाही का क्रॅक बघ ना त्याच्यावर मंद. हे बंद का केलं? थांब ना, झालं ना ते बाहेर. तुझे 3 आहे याच्याचे नाही, हे घेऊन जातात भाऊ, 4 महिने. नॉन व्हेज इकडे करायचं नाही. व्हेज लोकांचं किती अवघड आहे. ते काय खाणार आता? आमचे तोंड पाहणार आता नुसतं काय खाणार? एकदा बोललो ना, नाही खाणार नाही खाणार. मी काय म्हणतो, नको देऊ, नाही द्यायचं नाही बोलला हो. मी माझ्या खर्चाने मी माझ्या खर्चाने पूर्ण अंड्याचा एक मोठा हे आणतो. काय बोलते उसको? ट्रे कॅरेट. याने जर खाल्लं तर मी कॅरेट आणतो. शब्द आहे आपला. मला नाही खायचं ना, तू काय जबरदस्ती. प्युअर व्हेजिटेरियन. मी बी प्युअर व्हेजिटेरियन आहे.